हॅलो, रामराम मंडळी. मी सुप्रिया. आज बघूया दिव्यांच्या आरासाची सरळ सोपी रांगोळी. अंधकारावर प्रकाशाचा विजय म्हणून दिवाळी हा सण साजरा केला जातो. दिवाळी ही अमावस्येच्या दिवशी येत असते, जेव्हा सर्वत्र काळोख पसरलेला असतो. तेव्हा त्या काळोखाला दिव्याची एक ज्योत दूर करते. दिव्याची ज्योत आपल्याला जीवनात नेहमी जळत राहण्याची म्हणजेच काहीतरी करत राहण्याची प्रेरणा देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. स्टे सेफ. टेक केअर. बाय.